नमस्कार. उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थामध्ये आपण साबुदाण्यापासून बरेच प्रकार बनवतो. जसं की साबुदाण्याचे पापड आहेत, सांडगे आहेत, कुरडई आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाण्यापासून असाचा मस्त असा वेगळा असा पदार्थ वाळवणीचा बनवणार आहोत आणि ते म्हणजे साबुदाण्याचे रिंग्स. एकदम करायला सोपे आहेत आणि खायला तितकेच रुचकर आहेत. उपवासाला पण हा पदार्थ चालतो, पण उपवास न करणारे सुद्धा हा पदार्थ एकदम आवडीने खातील. लहान मुलांचा तर अगदी हा फेवरेट होऊन जाईल. इतका सुंदर असा हा साबुदाण्यापासून पदार्थ आपण बनवणार आहोत. साबुदाण्याचे रिंग्स आहेत, हे करायला एकदम सोपे आहेत, झटपट होणारी रेसिपी आहे. लहान मुलांची तर अगदी फेवरेट अशी रेसिपी होणार आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा. बघू शकता किती मस्त असे रिंग झालेले आहेत, अगदी दुप्पट फुलणारे मस्त असे आपले हे साबुदाण्यापासून रिंग आपण तयार करणार आहोत. तर काय करायचं आहे, तर इथं मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. हा जो आहे तो मोठावाला साबुदाणा आहे, बारीक साबुदाणा नाही तर मोठा साबुदाणा घ्यायचा आणि 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून मी हा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून मी 1 रात्रभर हा असा भिजत ठेवलेला आहे. 1 रात्र झालेली आहे. दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही साबुदाणा मस्त अगदी फुललेला आहे. आपण भरपूर पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळे साबुदाणा मस्त असा फुलून एकदम सॉफ्ट झालेला आहे. बघू शकता तुम्ही. तर यातला निम्मे साबुदाणा मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेला आहे. आपण हा वाटून घेणार आहोत. तर एकदम फाईन अशी याची पेस्ट करायची आहे आणि अर्धा कप याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. निम्मे साबुदाणा आणि अर्धा कप पाणी घालून मी याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ही बघा, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे मी उरलेला निम्मे साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. तर एक मोठी कढई घेतलेली आहे मी, ज्याच्यामध्ये मी हे शिजवत ठेवणार आहे. तर त्याच्यामध्ये डायरेक्ट हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर निम्मे साबुदाणा जो मी दळून घेतला किंवा वाटून घेतला तर तो मी इथं घेतलेला आहे. दुसरी साबुदाण्याची पेस्ट पण मी इथं काढून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ, म्हणजे अगदी पाव चमचा मी याच्यामध्ये सेंधव मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमचं रेग्युलर मीठ घालू शकता. मिठाचं प्रमाण हे वाळवणीच्या पदार्थामध्ये कमी ठेवायचं असतं. आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला 3 कप पाणी घालायचं आहे. 1 कप, 2 कप आणि हा 3रा कप. तर 3 कप पाणी घालायचं आहे. म्हणजे टोटल याच्यामध्ये आपण 4 कप पाणी घातलेलं आहे. 3 कप आता आणि 1 कप साबुदाणे मिक्सरला फिरवताना. तर आणि आता ही जे सगळं मिश्रण आहे तर ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कुठेही गुठळी ठेवायची नाही आहे. मस्त एकदम मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. बघू शकता तुम्ही. छान अगदी मिश्रण एकत्र झालेलं आहे, त्याच्यामध्ये कुठेही गुठळी वगैरे राहिलेली नाही आहे. आता हे गॅसवर ठेवायचं आहे आणि मीडियम गॅस फ्लेमवर सतत मिक्स करत आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम दुधासारखं हे पांढरं शुभ्र मिश्रण दिसतं आहे. पण जसं हे शिजत जाईल तर हे थोडं ट्रान्सपरंट होत जाईल. तर हे निम्मे होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅस फ्लेमवर मस्त असं शिजवून घ्यायचं आहे, सतत मिक्स करत. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मस्त अगदी हे मिक्स करत जायचं. जसं हे मिश्रण शिजत जाईल तसं हे दाटसर होत जाईल आणि हे पारदर्शी होत जाईल. त्याचा पांढरेपणा कमी होऊन हे काचेसारखं एकदम पारदर्शी होत जाईल. तर निम्मे होईपर्यंत मी हे मिश्रण आहे ते गॅसवर व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आणि शिजवून घेतल्यानंतर निम्मे झाल्यानंतर शिजवून घेतल्यानंतर हे पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. गार केल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. ही एवढीच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. त्याप्रमाणेच आपल्याला हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ 20 मिनटं लागतात गॅसवर या मिश्रणाला शिजवायला. आणि थंड केल्यानंतर बघू शकता त्याची पूर्ण कन्सिस्टन्सी केवढी झालेली आहे. ही एवढीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, परफेक्ट. तर आता एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी दुधाची पिशवी पण घेऊ शकता. आणि पायपिंग बॅगमध्ये आपल्याला हे मिश्रण जे आहे ते भरून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याची आता रिंग बनवायची आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे साबुदाण्याची, पण थोडी वेगळी आहे. त्यामुळे वेगळी असल्यामुळेच ही खाताना खूप छान लागते. लहान मुलं तर अगदी आवडीने हे पस्त करतात. इतके सुंदर असे हे साबुदाण्याचे रिंग्स तयार होतात. तर या पायपिंग बॅगमध्ये मावेल इतकं मी मिश्रण याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थिकनेस बघू शकता. एवढाच थिकनेस असेल तरच रिंग परफेक्ट येतील. पातळ झालं तर रिंग परफेक्ट येणार नाही आहे. त्यामुळे मिश्रण जे आहे ते योग्य प्रमाणातच शिजवून घ्यायचं आहे. समजा थोडं घट्ट झालं तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून तुम्हाला ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर पायपिंग बॅगला मी वरती रबर लावून घेतलेला आहे आणि त्याचं टोक जे आहे ते कापून घेतलेलं आहे. खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही, असं कापून घ्यायचं आहे. आणि एका पॉलिथिन बॅगवर आपल्याला ह्या रिंग्स ज्या आहेत त्या घालायच्या आहेत, करून घ्यायच्या आहेत. हे बघा.
1 फेरा किंवा 2 फेऱ्यामध्ये तुम्ही ही रिंग करू शकता. तर प्रत्येक रिंग करताना तुम्ही 2 फेऱ्या घ्यायच्या आहेत, म्हणजे मस्त अशी जाडसर अशी आपली ही रिंग तयार होते. तर हे बघा, मस्त अशी मी 2 फेरे देत ही रिंग जी आहे ती करून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे ज्या रिंग्स ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला या फॅनखालीसुद्धा तुम्ही वाळवू शकता किंवा उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकता, पण फॅनखाली पण 2 दिवसात मस्त अगदी वाळून जातात. तर अशा प्रकारे मी सगळ्या रिंग ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. एका प्लास्टिकच्या बॅगवर बघा, आपण इथे एक थेंबरसुद्धा तेल वापरलेलं नाही आहे, पण मस्त असा हा साबुदाण्याचा आपण पदार्थ तयार केलेला आहे. आणि वाळवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा ह्या रिंग्स तयार झालेल्या आहेत. किती छान दिसतात, एकदम ट्रान्सपरंट. तर मस्त असा वेगळा असा साबुदाण्याचा वाळवण्याचा पदार्थ आहे. तळून घ्यायचा आहे. तेल गरम करून आपल्याला ह्या रिंग तळून घ्यायच्या आहेत. तर बरोबर दुप्पट ह्या रिंग्स फुलतात आणि खूप छान लागतात, चवीला खूप अप्रतिम लागतात. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. उपवासाला पण हा पदार्थ चालतो. संध्याकाळच्या वेळेस कधी समजा भूक वगैरे लागली मुलांना, तर त्यावेळेससुद्धा मुलांना तुम्ही अशा रिंग्स तळून देऊ शकता. तर बघू शकता किती छान अशा ह्या रिंग्स झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.